मावशी 50चे 3 द्या ना. लावा चार माणूस हे पण बरे होतात चार असतात. नमस्ते, मी संजीवनी कदम. मालवणी फूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आता मी तुमका खराड्याची चटणी म्हणजे त्याका मासळी पण म्हणतात त्याची चटणी मी तुमका करून दाखवणार आहे. तर चला ते आता साफ करून घेऊया. आता खराड्याचे मासे साफ करून झाले. आता मी तुमका दाखवतले त्याचा साहित्य. तर चला काय तर साहित्य बघूया. आता हे बघा खराड्याचे मासे हे असे दिसतात. हे बघा असे एका मासळी पण म्हणतात. 2 टमाटे घेतलंय, आल्याचे तुकडे घेतलंय हे 4 करून, एवढा आला घेतलाय आणि पुदिन्याची पानं घेतलंय, कढीपत्त्याची पानं, परत हे एवढा कोकम 4 हे घेतलंय त्याच्यातच वाटूसाठी मग चांगली चव येतात. आणि परत लसूण घेतलंय 12 पाकळे. हे असेच घेतलंय बिना सोलल्याशिवाय, मग सोलला की त्याच्यात रस जातात, सालांचं चांगलं रस येतात. आणि हे कोथिंबीर घेतलंय आणि ही परत हळद घेतली आणि ही मिरची अर्धा तास मी भिजत ठेवलंय आणि त्याचे बिया काढून घेतले. तर हे बिया नाही असे काढून घ्यायची त्याची. हे बघा अशी, म्हणजे मिरची अशी खराब असली काहीतरी पण समजतं आणि बियाने पित्त होता ना, म्हणून मी ते काढून टाकते. आता हे असे मी साफ करून घेतले. आणि फोडण्यासाठी यो कांदो घेतले चटणीच्या आणि एक खोबरा घेतले. आता सगळा मी वाटून टाकतो. कढई ठेवलंय आणि आता गॅस लावलाय. पहिलं मी कांदा भाजून घेतो. आता ही फोडणी देऊन झाली. हे बघा असो मसाला झाला. आता मी त्याच्यात खराड्याचे मासे टाकतो. अर्धा चम्मच आणा चवीपुरता मीठ टाकते.
खराड्याची चटणी तुम्ही पण करून बघा, कशी चव लागता ती सांगा आणि आमका कमेंट करा. अशा या चवदार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.